सांगावं लागतं की हिंदू धर्माच्या त्या वर्षाचा शुभारंभ गुढीपाडव्याला आहे। आणि आज आपण बघतो की गोव्यामध्ये अनेक ठिकाणी सगळं भगवामय झालेलं आहे। प्रत्येक हिंदू घरासमोर गुढी उभारलेली आपण पाहिली। अनेक कारणामुळे आपण ही गुढी उभारायला सुरुवात केली। आपल्या धर्माची गुढी आहे आणि ती नेहमी उंचच असली पाहिजे, उंचावरच असली पाहिजे। तिला आपण नेहमीच उंचीच प्राप्त करून दिली पाहिजे। यासाठी आपण हा आजचा शुभारंभी दिवस, वर्षाचा पहिला दिवस, हिंदू वर्षाचा पहिला दिवस आज आपण साजरा करत आहोत। वर्षाचा शेवटचा दिवस 31 डिसेंबर आपण साजरा करतो। कळत नकळत आपण साजरा करत आलो, पण सर्वांच्या लक्षात येईल की गेल्या 10-15 वर्षामध्ये आपल्या लक्षात असं येतं की आपण गुढीपाडव्याचा उत्सव फार जोशात, फार उमेदीत, फार उत्साहात साजरा करत आहोत।